दिवाळी फराळामध्ये सगळ्यात जास्त आवडीने खाल्ला जाणारा आणि चवीला अप्रतिम लागणारा पदार्थ म्हणजे चिवडा. चिवडा असा नुसता शब्द जरी ऐकला तरी त्याची खमंग चव जिभेवर रेंगाळते आणि तोंडाला पाणी सुटतं. शिवाय चिवडा हा असा फराळाचा प्रकार आहे की दिवाळी व्यतिरिक्त कधीही घरी बनवला जाऊ शकतो. जेवणाच्या मधल्या वेळी अथवा सकाळी संध्याकाळी नाश्ता करताना चिवडा तुमची भूक भागवतो. शिवाय चिवडा बऱ्याचदा पौष्टिक पदार्थांपासून बनलेला असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठीही चांगला आहे. चिवडा हा अनेक प्रकारे आणि वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. मग तो चिवडा भाजलेल्या पोह्यांचा असू द्या, तळलेल्या पोह्यांचा, मक्याचा चिवडा किंवा भडंग असू द्या, खाण्यासाठी खूपच स्वादिष्ट लागतो. आज आपण प्रवासी पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा चिवडा खूप खुसखुशीत लागतो. तसेच विशेष म्हणजे हा चिवडा अजिबात तेलकट होत नाही आणि अगदी झटपट होतो. तर चिवडा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो प्रवासी पोहे घेतले आहेत. अशा पद्धतीचे पोहे सगळीकडे मिळतात. या पोह्यांचे नाव वेगळे असू शकते. हे पोहे भाजलेले असतात, शिवाय हे कुरकुरीत असतात. इथे मी हे अर्धा किलो पोहे चाळून घेतले आहेत आणि हे कुरकुरीत असल्यामुळे तसेच घेतले आहेत. हवे असल्यास तुम्ही हे पोहे थोडे गरम करून घेऊ शकता. चिवडा बनवण्यासाठी इथे आपण एक मोठा कप निवडलेले शेंगदाणे, एक मोठा कप भाजकी डाळ म्हणजे चिवड्यासाठीची डाळ, थोडेसे मनुके, अर्धी वाटी काजूचे काप, पाव वाटी पिठी साखर, एक वाटी खोबऱ्याचे काप, एक कप कढीपत्त्याची पाने, पाऊण वाटी स्मॅश केलेला लसूण, जिरे, मोहरी, चवीनुसार मीठ, तिखट पावडर, हळद पावडर, रामबंधू चिवडा मसाला. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा चिवडा मसाला वापरू शकता. यामधील गोष्टींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे कढईमध्ये 1.5 कप तेल घालूयात. तेल थोडे कमी वापरले तरी चालेल. गरम तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाण्याची सालं थोडी लूज होईपर्यंत म्हणजेच ब्राऊन कलर वरती शेंगदाणे तळून घ्यायचे. मीडियम फ्लेम वरती शेंगदाणे एकसारखे तळून घ्यायचे म्हणजे करपणार नाही. शेंगदाणे तळून झालेत, प्लेटमध्ये काढूयात. आता डाळ तळून घेऊयात. मीडियम फ्लेम वरती डाळीचा थोडा कलर चेंज होईपर्यंत डाळ तळून घ्यायची. आता खोबरे तळून घ्यायचे. खोबरे गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. काजूचे काप तळून घेऊयात. काजू मनुके ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. थोडासाच कलर चेंज झाला की काजू काढूयात. स्मॅश केलेला लसूण घालूयात. तुम्ही लसूण बारीक करून सुद्धा घालू शकता. यामध्ये कढीपत्ता घालूयात. लसूण गुलाबी रंगावर आणि कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. यामध्ये 1.5 चमचा मोहरी घालूयात. 2 चमचे जिरे, थोडीशी हळद, 1.5 चमचा तिखट पावडर घालून परतूयात. 2 चमचे चिवडा मसाला घालून परतूयात. चवीनुसार मीठ घालूयात. गॅस बंद करूयात. चिवड्यामध्ये तळलेले शेंगदाणे, डाळ, लसूण, कढीपत्ता घालूयात. मनुके घालूयात. 1 चमचा पिठी साखर घालूयात. तिखट मसाला घातलेल्या तेलामध्ये थोडे पोहे घालून घेऊयात. आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करूयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हे सगळे मसाला, तिखट, हळद, मीठ व्यवस्थित चिवड्याला मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचे म्हणजे मसाला, तिखट सगळीकडे चिवड्यामध्ये मिक्स होतात. इथे आपला हा खुसखुशीत चिवडा तयार आहे. प्लेटमध्ये सर्व करूयात. खूप कुरकुरीत आणि टेस्टी होतो. चवीला अप्रतिम लागतो. तर या दिवाळीला अशा पद्धतीने झटपट होणारा आणि हेल्दी असा खमंग खुसखुशीत कुरकुरीत चिवडा घरी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.